आजवर शिकारीचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण कोणत्या प्राण्याला हवेत उडत शिकार करताना पाहिलंय का? प्राणी आणि हवेत कसा काय उडेल असं तुम्ही म्हणाल, पण असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय। हा व्हिडिओ पाहून सर्वजण शॉक झाले। जंगलाचा राजा सिंह आहे, पण शिकार करण्यात मात्र बिबट्या सिंहापेक्षाही तरबेज आहे। व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। झाडावरून एक माकड पळताना दिसत आहे, त्याच्या मागे एक बिबट्या दिसतो। माकड या झाडावरून त्या झाडावर उडी मारण्यात हुशारच असतात। इथंही माकडाने बिबट्यापासून आपला जीव वाचवण्यासाठी एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारली। बिबट्यानेही त्याच्या मागोमाग झाडावरून उडी मारली, पण तो खाली पडला, पण त्याने माकडाचा पाठलाग सोडला नाही। तिथून तो दुसऱ्या झाडावर गेला, तेव्हा दुसऱ्या झाडावर गेलेलं माकड पुन्हा पहिल्या झाडावर आलं, तशी त्याच्या मागोमाग दुसऱ्या झाडावर चढलेला बिबट्या हवेत झेपावला। हवेत उडत तो पहिल्या झाडावर गेला आणि माकड पळण्याआधीच त्याने त्याला पकडलं। हवेतच बिबट्याने माकडाची शिकार केल्याचं दिसतंय। भारतीय वन सेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केलाय।